Students, welcome in Pandit Vishnu Digambar Poluskar Madhyamik Vidyalay Palus, Standard 10th, subject English. Today we are going to learn a very interesting story, an epitome of a courage. This is an inspiring story of one of the greatest scientists in the world. In spite of his dreaded disease that made him handicapped, and he continued his extraordinary research work with a great courage. First, we are going to discuss warming up activity, chit chat activities here. A strange truth. Handicapped are those who refuse to take up challenges even with all their sense and physiology in a perfect condition. हे म्हणजे काय? एक विलक्षण सत्य, अ स्ट्रेंज ट्रूथ. ज्ञानेंद्रिय आणि शारीरिक कार्यक्षमता उत्तम स्थितीत असूनही जे लोक आव्हाने स्वीकारण्यासाठी तयार नसतात, म्हणजेच ते दिव्यांग असतात. फर्स्ट, अंडरस्टँड अँड डिस्कस अबाउट द ट्रूथ. आता हे जे सत्य आहे, या सत्याविषयी पहिल्यांदा आपण जाणून घ्यायचंय आणि डिस्कशन करायचंय, चर्चा करायची आहे. डिस्कस विथ युअर पेरेंट्स. Then next question is here, how can you encourage such people to change and become a confident, and discuss at least 4 or 5 ways you can do the above. आता काय करायचंय, तुम्ही त्यांच्याबद्दल काही, त्यांच्यामध्ये जे दिव्यांग आहेत त्यांच्यामध्ये काही बदल घडवून आणण्याकरता आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याकरता तुम्ही कसे प्रोत्साहन त्यांना द्याल, आणि असे करण्याकरता एक 4-5 मार्ग तुम्ही सांगायचे आहेत आणि तुम्ही चर्चा करायची. फॉर एक्झाम्पल, गिव्ह एक्झाम्पल ऑफ अ सक्सेसफुल पर्सन हु हॅव फेस द चॅलेंजेस. अशा प्रकारे दिव्यांग असताना सुद्धा तो आयुष्यात कशा प्रकारे सक्सेसफुल झाला, अशी उदाहरणं असणारे तुम्हाला त्यांच्यासमोर मूर्ती एखादी उभा करायची आहे. अदरवाईज ॲडवाइज हिम ऑर हर टू बी अ ब्रेव, करेज अँड ॲक्टिव्ह. Talk to him or her friendly manners about his good qualities. Like this way, you also 2 or 5 ways you can find out to how to encourage that people. Then next activities here, there are pleasant and polite ways of referring to people with a physical and mental disability. Fill in द टेबल बिलो. खाली एक टेबल दिलेला आहे आणि त्या टेबलमध्ये प्रिव्हियसली यूज टर्म्स, म्हणजे पूर्वी आपण कशा पद्धतीनं त्यांना शब्द वापरत होतो आणि आता न्यू पोलाईट टर्म्स, आता आपण पोलाईट मार्गाने त्यांना कशा पद्धतीनं बोलावतो, ते 2 वेज आहेत आणि आपल्याला त्या ब्लँक्स काय करायचे आहेत, फिल करायचे आहेत. फर्स्ट दिलंय व्हिज्युअल चॅलेंज. व्हिज्युअल म्हणजे दृष्टी, आपली दृष्टीदोष असल्यामध्ये त्यांना आपण काय म्हणतो, ब्लाइंड. ओके. सेकंड, डीफ असणाऱ्यांना काय न्यू पोलाईट टर्म आपण म्हणणार आहोत, हिअरिंग इम्पेअर्ड, त्यांचा कर्णदोष. थर्ड, आपण न्यू पोलाईट टर्म दिलेत स्पीच इम्पेअर्ड, त्यालाच पूर्वी काय म्हणायचो, डम. देन मॅड असं म्हणायचो, पण आता न्यू टर्म मध्ये मेंटली इल. अँड लेमला फिजिकली हँडिकॅप. ओके. देन नेक्स्ट क्वेश्चन इज हिअर, रीड द बिगिनिंग अँड कम्प्लीट द स्टोरी इन युअर ओन वर्ड. आता खाली स्टार्ट दिली आहे स्टोरीचा आणि स्टोरीचा एंड मात्र तुम्हाला करायची आहे. कम्प्लीट स्टोरी तुम्हाला स्वतः करायची आहे. सुमित, द सन ऑफ शू मेकर, वॉज हायली इंटेलिजंट स्टुडंट इन म्युनिसिपल स्कूल. सुमित नावाचा एक शू मेकरचा मुलगा, अतिशय बुद्धिमान असा मुलगा म्युनिसिपल शाळेमध्ये शिकतो आहे. हिज मॅथ्स टीचर कॉल्ड हिम आईन्स्टाईन, पण त्याचे मॅथ्सचे सर त्याला आईन्स्टाईन म्हणतात. फॉर ही वॉज अ ब्रिलियंट इन मॅथ्स, कारण तो मॅथ्समध्ये खूप हुशार आहे. ही लव्ड मॅथ्स. Sumit wanted to study further SSC. However, he suffered from polio. पण पुढील शिक्षण घ्यायचं आहे, पण त्याला पोलिओ झालेला आहे सुमितला, आणि त्या पद्धतीनं तुम्हाला काही पॉझिटिव्ह एंड करण्यासाठी स्टोरी स्वतः लिहायची आहे. नाव कंटिन्यू द स्टोरी विथ अ फेवरेबल ऑर पॉझिटिव्ह
ending. Let's start our lesson and epitome of courage. Epitome means here आदर्श नमुना. म्हणजे कशाचा आदर्श नमुना? करेज. करेज म्हणजे धैर्य. तर धैर्याचं एक मूर्तिमंत असं असलेलं रूप. First paragraph is here. We often tend to hide behind our weakness, disabilities, handicaps, or mourn over them our whole life through. Dr. Stephen Hawking, one of the greatest scientists of this century, did not do so. पहा, अनेकदा आपण आपल्या कमतरता, दुबळेपणा, अपंगत्व यांच्या पडद्याआड लपण्याचा प्रयत्न करतो किंवा आयुष्यभर त्यांचा विचार करून आपण काय करत बसतो? कुढत बसतो. डॉक्टर Stephen Hawking, one of the greatest scientists of this century, did not do so. पण याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर स्टीफन हॉकिन्स हे मात्र अतिशय ग्रेटेस्ट असे सायंटिस्ट आहेत, म्हणजे या सेंचुरीमधले होते. डिड नॉट डू सो, पण त्यांनी मात्र असं काही केलेलं नाही. इन स्पाइट ऑफ सफरिंग फ्रॉम अ व्हेरी रेअर अँड ड्रेडेड डिसीज, डॉक्टर हॉकिंग कंटिन्यू हिज रिसर्च अनडॉन्टेड. हिज exemplary courage should inspire us to do our best even under trying circumstances. He passed away on March 14, 2018. पहा, डॉक्टर स्टीफन हॉकिंग्स या एक शतकातील महान असे शास्त्रज्ञापैकी एक शास्त्रज्ञ, त्यांनी मात्र असं काही केलेलं नाही. तर का? एका अतिशय दुर्मिळ, भयंकर, असाध्य अशा आजाराला त्यांनी तोंड दिलेलं आहे आणि आपलं संशोधन करण्याचं कार्य त्यांनी तसंच अविरतपणे पुढे चालू ठेवलेलं आहे. आणि त्यांच्या या अतुलनीय धैर्यातूनच आपण कसोटीच्या प्रसंगालाही कसे उत्तम प्रकारे सामोरे जायचे याची प्रेरणा आपल्याला या लेसनमधून घ्यायची आहे. फर्स्ट पॅरेग्राफ इज हिअर. Exactly 300 years after the death of a great scientist Galileo, Dr. Stephen Hawking was born in Oxford, London on 88th day of January 1942. बघा, महान शास्त्रज्ञ गॅलिलो यांच्या मृत्यूनंतर बरोबर 300 वर्षानंतर 8 जानेवारी 1942 साली ऑक्सफर्ड येथे डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांचा जन्म झाला. लिटल डिड हिज पॅरेंट्स नो दॅट वन डे देअर लिटल बॉय वुड बी हेल्ड as one of the greatest scientists of this century. Here a new word, held. Held means acclaimed. acclaimed म्हणजे गौरवले जाते. म्हणजे काय सांगितलंय? त्यांच्या पालकांना त्यावेळी जराही अशी कल्पना नव्हती की त्यांचा हा लहान मुलगा पुढे जाऊन शतकातील थोर शास्त्रज्ञांपैकी एक मोठा शास्त्रज्ञ म्हणून गौरवला जाईल. Neither could anybody imagine that his mind would soar up into a space like a light. More importantly, none could predict that he would be the epitome of a courage. Here, epitome. Epitome means a very fine example of something. मग त्यांनी हा आपला मुलगा इतका मोठा शास्त्रज्ञ होईल असं त्यांनी विचार पण केला नव्हता. पण त्याच्या बुद्धीच्या तेजाने मात्र आसमंत सगळा उजळून जाणार आहे. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे तो एक एपिटम, धैर्याचा महामेरू म्हणून नावाजला जाणार आहे, याचा कुणाला अंदाजही नव्हता. करेज इज अ वंडरफुल थिंग. धैर्य ही एक विलक्षण असं चीज आहे, अ वंडरफुल थिंग आहे. It is that a quality which make a people not lose heart when faced with a great calamity. हा गुण अंगी असेल तर मनुष्य महाभयंकर कॅलॅमिटी, संकटांनाही समोर जाऊ शकेल. He could not an exaggeration
to say that Dr. Stephen Hawking, a living legend of cosmology. Cosmology means here study of origin and development of universe, म्हणजे विश्व निर्मितीचा अभ्यास, is a personification of a courage and hope. डॉक्टर स्टीफन हॉकिंग विश्वनिर्मिती शास्त्रातील एक आख्यायिका आणि धैर्य आणि आशावाद यांचं मूर्तिमंत रूप आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. एक्सपेक्ट हिज अ माइंड, हिज अ होल बॉडी इज बाउंड टू व्हीलचेअर थँक्स टू क्रुएल क्विक ऑफ फेट. क्विक मीन्स हिअर फेट मीन्स अनएक्सपेक्टेड चेंज ऑफ डेस्टिनी मीन्स दुर्दैवाचे विक्षिप्त असं. यट ही इज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ दिस सेंचुरी. नियतीच्या खेळाचं फासे सगळे उलटे पडले, त्यामुळं इतकी प्रचंड अशी बुद्धिमत्ता सोडली, त्याचा मेंदू जरी सोडला तर त्याचं पूर्ण शरीर हे व्हीलचेअरला जखडलेलं होतं. आणि असं असूनही ही वॉज अ ग्रेटेस्ट सायंटिस्ट इन दिस सेंचुरी. या शतकातील एक महान शास्त्रज्ञ आहेत. अँड ॲव्हरेज चाइल्ड स्टीफन ग्रू अप टू बी अ नॉर्मल टीनएजर full of mischief and lots of love for music and mathematics. बघा, स्टीफन एखाद्या सर्वसाधारण मुलांप्रमाणे भरपूर खोड्या काढणारा, गणितावर आणि संगीतावर मनसोक्त प्रेम करणारा असा एक किशोरवयीन मुलगा होता. इवन दो हिज फादर वॉन्टेड हिम स्टडी मेडिसिन, ही वॉज बेंट ऑन अ स्टडिंग मॅथमॅटिक्स. तसेच त्यानं वैद्यकीय शास्त्रामध्ये शिक्षण घ्यावं असं त्यांच्या वडिलांना वाटत होते, पण स्टीफनचा मात्र मॅथ्सकडे, गणिताकडे कल जास्त होता. द युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्ड ॲट दॅट टाइम डिड नॉट हॅव अ कोर्स इन अ मॅथमॅटिक्स, सो ही ऑप्टेड टू स्टडी अ फिजिक्स इन्स्टेड. मात्र त्यावेळी ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये गणिताचा अभ्यासक्रमच नसल्यामुळे त्याने त्याऐवजी भौतिकशास्त्राचा, फिजिक्सचा अभ्यास करायचं ठरवलं. ॲट द एज ऑफ 17, Stephen started notice that he was becoming increasingly clumsy. Clumsy means awkward or incompetent means जडत्व येणे. And even fell down a couple of times for no reason. वयाच्या 17व्या वर्षी असताना स्टीफन त्याच्या आपल्या हालचालीमध्ये जडत्व, बोजडपणा त्याला जाणवू लागला आणि एक दोन वेळा तरी अकारणच तो तोल जाऊन खालीही पडला. दिस पॅराप्लेक्स मीन्स हिअर फुल ऑफ डिफिकल्टी ऑर कन्फ्यूज म्हणजे गोंधळलेला. हिम अँड ही वेंट टू सी हिज अ फॅमिली डॉक्टर हू डायग्नोज हिम सफरिंग फ्रॉम एक्स्ट्रीमली रेअर डिसीज. तेव्हा अतिशय असं चक्रावून गेलं की त्यांनी फॅमिली डॉक्टरचा सल्ला घेतला आणि तेव्हा निदान झालं की त्यांना एक दुर्मिळ अशा आजारानं गासलेलं आहे. ALS or LOU, Guy's disease that affect his nervous system and eventually weakens all the muscles of the body. गेज डिसीज नावाच्या या आजारामुळे त्याच्या नर्वस सिस्टीमवर म्हणजे मज्जासंस्थेवर परिणाम होतो आणि अखेरीस शरीरामधले सर्व स्नायू हे कमकुवत म्हणजे शिथिल होतात. Stephen saying that even as a child his muscles coordination was nothing to write home about. त्यामुळे काय झालं, लहानपणी त्यांच्या स्नायूचा समन्वय काहीही फारसा असा चांगला नव्हता. म्हणजे स्टीफन लहानपणी त्यांचं स्नायूमध्ये कोऑर्डिनेशन व्यवस्थित नव्हतं. ही रिकलेक्ट दॅट हिज हँडरायटिंग वुड सेंड हिज टीचर इन टू अ फिट ऑफ फ्रेन्झी. फ्रेन्झी मीन्स अ ग्रेट अनॉयन्स ऑर रेज म्हणजे भयंकर संताप आणणारं. नॉर वॉज ही इन्क्लाइन
towards sports. Nevertheless, this disease came to a bold from the blue. Bold from the blue means a sudden unexpected shock or surprise, म्हणजे धक्कादायक अतिशय अशी घटना. त्यामुळे काय होऊ लागलं, त्यांचे शिक्षक ही हस्ताक्षरामुळे अतिशय त्रस्त व्हायचे अशी आठवण स्टीफन स्वतः सांगतो. तसेच त्यांना खेळण्यामध्येही स्वतःला त्यांना रुची नव्हती. असे असले तरी आजची बातमी त्यांना हादरून टाकणारी होती. How much time he had left on this planet was very uncertain. या भूतलावर, या प्लॅनेटवर ते किती काळ राहणार याची काहीच शाश्वती नव्हती. The prognosis was bad and the doctor said they could not do much. Prognosis means here a forecast of a future health condition, म्हणजे रोगाचा हा संभाव्य चढ उतारांचं व कारणांचं पूर्वनिदान. The prognosis was a bad and the doctor said they could not do much. या रोगाचं पूर्वनिदान खूप वाईट होतं आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार फार काही करता येण्यासारखंही नव्हतं. Undaunted, here undaunted means not afraid of misfortunes. Undaunted, Stephen decided to continue his research and even got engaged to Jane, while Hawkins says that ironic as it may sound. पहा, हे सगळं इतकं म्हणजे रोगाचं पूर्वनिदान होऊन सुद्धा तरीही खचून न जाता स्टीफननं आपलं संशोधन पुढं तसंच चालू ठेवलं. जेन वाईल्ड नावाच्या मुलीशी त्यांचा विवाह निश्चित झाला. Then Hawkins says that ironic as it may sound, it is an dismal stage. He began enjoying life the most. ऐकायला उपरोधिक वाटतं, पण हॉकिंग म्हणतात की या उद्वेगजनक परिस्थितीत ते आपल्या जीवनाचा सर्वाधिक आनंद घेऊ लागलेले होते. This he says was because he started living life for a moment and continue his doctoral research work with renewed vigor. का असं म्हटलं जातं, तर याचं कारण त्यांनी या क्षणापुरतं जगा याला सुरुवात केली होती आणि डॉक्टरकीचं संशोधन ही नव्या जोमानं त्यांनी स्टार्ट केलेलं होतं. Then in the next paragraph, in the meanwhile the disease worked its way into Stephen's body and left him disabled. आता या दरम्यानच्या काळामध्ये आजारानं हळूहळू स्टीफनच्या शरीराचा पूर्ण ताबा घेतला होता आणि बऱ्यापैकी ते काय झालेले होते, डिसेबल्ड म्हणजे अपंग झालेले होते. ही began studying the concept of a black hole. To get his PhD, by this time he was confined म्हणजे मर्यादा आली त्याच्यावर, to a wheelchair and was rapidly losing control of his hands and speech. आता PhD साठी त्यांनी ब्लॅक होल म्हणजेच कृष्णविवर या संकल्पनेचा अभ्यास करण्यास सुरुवात केली होती आणि आता या व्हीलचेअरच्या मदतीनेच ते वावरू लागलेले होते. त्यांच्या हाताचे आणि पूर्ण वाचे स्पीच ॲबिलिटी वाणीवरचे नियंत्रण ही झपाट्यानं पूर्ण कमी झालेले होते. ही मेड अ मेनी इपोक मेकिंग स्टेटमेंट्स दॅट शुक एस्टॅब्लिश theories. Epoch making means here of a great importance at the a particular restricted time. Here he had made a epoch making statement and that was a shook established theories. म्हणजे यांनी कृष्णविवराच्या अभ्यास करतच होते ते आणि अभ्यासाने त्यांच्या कल्पनाशक्तीला नवकल्पनांचे हे पूर्ण दुमारे फुटलेले होते. Scientists believe that the universe began with a big bang. To explain this concept better, Stephen invented what is known as Lie algebra. बघा, त्यांनी
केलेल्या अनेक युगप्रवर्तक विधानांनी आधी सिद्ध झालेल्या सिद्धांतांना सगळं हरवूनच टाकलेलं होतं. शास्त्रज्ञांच्या मते या विश्वाची निर्मिती सुरुवात एका प्रचंड विस्फोट बिग बँग होऊन झालेली होती. ही संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे स्पष्ट करण्यासाठी स्टीफननं लाई अल्जेब्रा याचा शोध लावला. Then in the next paragraph, though confined to a wheelchair with no control over his body save a finger and with a computer to help him express his thoughts. आता हे पूर्ण शरीर काय झालेलं होतं, त्यांचं व्हीलचेअरला जखडून राहिले होतं. शरीरावरचं नियंत्रण गेल्यामुळे ते या व्हीलचेअरला जखडलं गेलेलं असलं तरी संगणकाच्या मदतीनं ते त्यांचे विचार अगदी व्यवस्थित मांडू शकत होते. एक्सप्रेस हिज थॉट्स थ्रू द कम्प्युटर. डॉक्टर हॉकिंग इज ॲन अथॉरिटी अँड ऑन प्रफाउंड सब्जेक्ट ऑफ सायन्स. डॉक्टर हॉकिंग विज्ञानातील गहन अशा विषयामध्ये अधिकारी व्यक्ती आहेत. अगदी न्यूमरस ऑनरी डॉक्टरेट्स अँड अवॉर्ड्स हॅव बीन बेस्टॉड ऑन हिम. असंख्य मानद डॉक्टरेट पदव्या आणि पुरस्कार यांनी त्यांना बहाल केलेला आहे. ही इज अ फेलो ऑफ द रॉयल सोसायटी अँड मेंबर ऑफ US नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्स. तसंच द रॉयल सोसायटीचे ते फेलो आहेत आणि US नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेसचे तसेच ते सदस्य आहेत. Then in spite of being considered Einstein equal intelligence, Dr. Hawking is a very humble man. पहा, या बुद्धिमत्तेच्या बाबतीत आइन्स्टाईनच्या तुलनेनं जर समजलं जात असूनही डॉक्टर हॉकिंग हे अतिशय विनयशील होते. तसेच खूप इंटेलिजन्स. A simple down-to-earth man, he was authored many books dealing with awesome ideas, keeping a layman in mind. Here, a layman means an ordinary person without any special skills or knowledge. म्हणजे साध्या व विनम्र अशा या माणसाने आपल्या अफाट कल्पना सामान्य लोकांना समजेल अशा भाषेमध्ये अनेक पुस्तकांच्या रूपानं आपल्यासमोर मांडलेले आहेत. Then his writing is a full of wit and humor. त्याचं लिखाण हे अतिशय विनोदी आणि मार्मिक असतं. His style is a lucid at that non-scientist can also understand him. त्याचं सुबोध लेखन शैलीमुळे शास्त्रज्ञ किंवा विनातज्ञ म्हणजे शास्त्रज्ञ नसलेल्या सुद्धा लोकांनाही अगदी सहज समजलं जातं. His book A Brief History of Time is one of the best-selling books of our time. या काळाचा संक्षिप्त इतिहास अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम हे त्यांचं पुस्तक या काळातील सर्वाधिक खपाच्या पुस्तकापैकी एक आहे. ऑन बीइंग आस्क्ड हाऊ ही फील्स अबाउट हॅव्हिंग अ ड्रेडफुल ALS, डॉक्टर हॉकिंग द क्विटन्स ऑफ optimism and hope says not very different from the rest. Here optimism means a state of having a positive beliefs. आशावादी म्हणजे एल सारख्या भयंकर आजार आपल्याला जडलेला आहे याविषयी त्यांना काय वाटलं असं जर विचारलं असतं तर आशावाद आणि सकारात्मकतेचे उत्कृष्ट उदाहरण असणारे डॉक्टर हॉकिंग म्हणतात. ते पुढे म्हणतात सेज दॅट नॉट व्हेरी डिफरंट फ्रॉम द रेस्ट. आय ट्राय and lead as a normal life as a possible and not think about many condition or regret the thing in a prevent me from doing which are not many. ते म्हणतायत इतरांपेक्षा
फार वेगळं वाटत नाही. शक्य होईल तितकं सामान्य आयुष्य जगण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतोय आणि माझ्या या शारीरिक स्थितीबद्दल फार विचारही करत नाही. त्यामुळे मला ज्या काही थोड्याशा गोष्टी करता येत नाही, त्याबद्दल खेद मी कधीच करत नाही. डॉक्टर हॉकिंग firmly believes that in the next millennium science will discover the core secret of the universe, its origin, the history, and maybe even predict its ultimate demise. बघा, पुढील हजारो एक वर्षामध्ये विज्ञानाच्या या विश्वाची मूळ रहस्य पूर्ण सगळी उलगडता येतील आणि विश्वाचा प्रारंभ, त्याचा इतिहास, कदाचित विश्वाचा अंत आणि नाश कधी होणार याचंही भाकीत वर्तवता येईल, असं डॉक्टर हॉकिंगचं ठाम मत आहे. लाईक डॉक्टर हॉकिंग, देर आर मेनी पीपल who display the exemplary courage in their lives. Let us salute all these brave people who, in spite of being disabled, strive to do their best. डॉक्टर हॉकिंगच्या प्रमाणे असे असंख्य लोक आहेत की जे आपल्या आयुष्यामध्ये आदर्श असे धैर्य प्रदर्शित करत असतात आणि आपल्या अपंगत्वावर मात करीत असतात आणि अलौकिक कार्य करणाऱ्या अशा सर्व हिम्मतवान व्यक्तींना शतशः प्रणाम. In this way we get information about one very epitome of a courage, Dr. Hawking. Thank you.